शहापूरला माझे मित्र श्री जोशी यांच्या नातेवाईकाकडे मुक्कामाला गेलो. पहिल्या दिवशी अंदाजे 48 किलोमीटर चाललो बरं का. दुसरा दिवस रविवार 7 जानेवारी 2001. माझी भाची खूपच दमली होती, अर्थात आम्ही पण खूप दमलेलो होतोच. सकाळी लवकर उठणे आम्हालाही शक्य नव्हते आणि आम्हीही अमुक एक दिवशीच शिर्डीत पोहोचायचे असे काहीच ठरवले नव्हते. पण मनातून गुरुवारी दर्शन घ्यायची इच्छा तीव्र होती. सकाळी 8:30 वाजता त्यांनी उठवल्यावर, अर्थात आम्ही उठल्यावर, नाश्ता करून 9:30 वाजता त्यांचा निरोप घेऊन शहापूर गावातून निघालो. साधारण 5 ते 6 किलोमीटर चाल झाल्यावर माझी भाची खूपच दमली व मामा मी आता पुढे चालू शकत नाही असे तिने आम्हाला सांगितले. त्यावर मी तिला म्हटले, आता तू घरी जा. असं म्हटल्यावर ती म्हणाली, मामा मी घरी नाही जात, माझ्या बाबांच्या एका खास मित्राचं हॉटेल शिर्डीमध्ये आहे, मी शिर्डीला जाते, तिथे तुम्ही चालत जेव्हा याल तेव्हा आपण एकत्र दर्शन घेऊ आणि तिघे घरी एकत्र येऊ. असं म्हटल्यावर आम्हालाही थोडा प्रश्न पडला, पण आम्ही मेन रोडला जेव्हा उभे राहिलो तर पनवेल शिर्डी बस आम्हाला कर्मधर्म संयोगाने दिसली. त्या गाडीत तिला बसविले आणि शिर्डीत पोचल्यावर माझ्या नाशिकच्या बहिणीकडे फोन करून कळव असे तीच सांगितले, कारण त्यावेळी मोबाईल सेवा नव्हती. भाची शिर्डीला रवाना झाल्यावर आमची पावले झपझप पडू लागली, कारण आम्हाला रात्री कसारा गाव गाठायचे होते. रात्री 9 वाजता कसारा गावात पोहोचलो. कसारा गावात पोहोचायच्या अगोदर रात्री 7:30-8:30 सुमारास एका हॉटेलमध्ये जेवलो. कसारा गावात एका केमिस्टच्या दुकानात जाऊन श्रीयुत विशाल नामक व्यक्तीला भेटा असे मित्राच्या शहापूरच्या नातेवाईकांनी सांगितले होते बरं का. त्यानुसार त्यांनी रात्री निजायची व्यवस्था गावातील विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात केली. त्यांच्याच दुकानातून माझ्या नाशिकच्या बहिणीला फोन करून मल्लिकाचा फोन आला होता का, खातर जमा झाल्यावर वसईला तिच्या आईवडिलांना फोन करून याबाबतची माहिती दिली. जेवण झालेले होते, पुजाऱ्यांशी थोडा वेळ गप्पा मारून रात्री 10:30 वाजता झोपलो. या दिवशी अंदाजे 38 किलोमीटर चाल झाली. तिसरा दिवस सोमवार 8 जानेवारी 2001. बरं का साई भक्तानो, पुजाऱ्यांना सकाळी 4:30 वाजता उठवायला सांगितले होते. त्यांनी उठवल्यावर आंघोळीसाठी गरम पाणी दिले आणि 2 ग्लास गरम दूध दिले. नेसकॉफी पावडर बरोबर ठेवत असल्यामुळे गरमागरम कॉफीचा आस्वाद घेतला आणि स्नानादी कर्मे आटपून पुजाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही कसारा गाव सोडले. निघताना त्यांना 200 रुपये दिले. असं वाटलं देवच भेटला. सोमवारचा उपास असल्यामुळे बरोबर घेतलेला सुकामेवा, राजगिरा लाडू, चिक्की व शेंगदाणे खात खात सकाळी 11 वाजता कसारा घाट पार केला. भाचीला फोन करून खुशाली घेतली. घाटमाथ्यावर घाटनदेवीचे दर्शन घेऊन इगतपुरी गावातून परत हायवेला आलो. आम्ही पूर्णपणे दमून गेलो होतो. दुपारचे 12 वाजले होते. जवळपास एखादे हॉटेल आहे का याची चौकशी करता करता गोल्डन रिसॉर्ट नामक हॉटेलची माहिती मिळाली. हमरस्त्यापासून साधारण 1/2 किलोमीटर आत असलेले हॉटेल पाहून मन प्रसन्न झाले. डोंगराच्या कुशीतले हे हॉटेल नक्कीच महागडे असणार हे जाणवले. हॉटेलच्या व्यवस्थापकाला
आम्ही शिर्डीस पदयात्रेस निघालो आहोत असे सांगून त्यांच्याकडे चौकशी केली असता एका रूमचे एक दिवसाचे भाडे 800 रुपये आहे असे सांगितले. बरं का, 2001 साली 800 रुपये. घासाघीस केली असता 600 रुपये द्या असे व्यवस्थापकाने सांगितले. आम्ही हॉटेलच्या बाहेर आलो आणि दोघांमध्ये सल्लामसलत केली. तेवढ्यात तिथे मालक आला आणि त्याने विचारले, क्या हो गया? आम्ही म्हटले, आम्ही शिर्डीस पदयात्रेस निघालो आहोत, काहीतरी कमी करता आले तर करा. तर तो म्हणाला, ठीक आहे 500 रुपये दे दो और साईबाबा को मेरा नमस्कार बोल दो. मालक शीख होता आणि आजही तोच मालक आहे. 2 तास आराम केल्यावर कपडे धुतले, हॉटेलला फेरफटका मारून परत रूमवर येऊन आराम केला. रात्री उपास सोडण्यासाठी हॉटेलमध्ये पोटभर जेवलो. बिल 275 रुपये झाले बरं का. रूम बॉयला सकाळी 4 वाजता उठव असे सांगून रात्री 11 वाजता झोपी गेलो. या दिवशी चाल खूप कमी झाली, पण कठीण असा कसारा घाट आम्ही पार केला होता. मतलब की दुनिया में तेरे सहारे जीना है, इस मतलब की दुनिया में रहेगी जब तक जान हमारी, हम न तुझे भूलेंगे. ओ मेरे रखवाले, अर्जी मेरी सुन ले, कर दे बेड़ा पार ये कहने आए है दर पर. कर दे बेड़ा पार ये कहने आए है दर पर. साल शुरू होने पर देखो बुलावा आता है
शुरू होने पर आते हैं आशीष मांगने, साया रहे भक्तों पर, भूल न होने पाए तेरी ये भक्ति पर। जान बचाओ चल कर साई आते हैं दर पर, जान बचाओ चल कर साई आते हैं दर पर।